नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत गोव्यातली सुप्रसिद्ध अशी गोवन सोलकढी। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 बारीक किसलेल्या लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा साखर, कोथिंबीर, 4 चमचे कोकम रस, चवीनुसार मीठ, पाव इंच आलं किसलेलं, 1 छोटी मिरची बारीक चिरलेली। सगळं साहित्य एकत्र करूया। मिरची, आलं, किसलेली लसूण, साखर, पाणी घालूया। अर्धा लिटर आपण पाणी घेतलं आहे। कोकम रस घालूया। चवीनुसार मीठ, थोडंसं घालूया कोकम। 4 चमचे आपण पूर्ण वापरले आहेत कोकम रस। कोकम रस आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, कारण घरगुती कोकम रस आणि बाजारातील कोकम रसामध्ये फरक असतो। घरगुती कोकम रस हा बाजारातील कोकम रसापेक्षा जास्त आंबट असतो आणि घट्ट असतो, त्यामुळे कोकम रस आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। आता आपण हे अर्धा तास असंच ठेवून देऊया। तुम्हाला जर एकदम थंड पाहिजे असेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं अर्धा तास। अर्धा तास झाला आहे। आता आपण ही सोलकढी गाळून घेऊया। अर्धा तास झाला आहे, सोलकढी आपण गाळून घेऊया। आला लसूण मिरचीचा फ्लेवर येण्यासाठी आपण कढीमध्ये तसंच ठेवून दिलं होतं। आता आपण हे बाजूला करून घेऊया। कोथिंबीर घालूया। गोवन पद्धतीतली सोलकढी आपली बनून तयार आहे। ही गोव्याची प्रसिद्ध अशी सोलकढी आहे। या अगोदर मी मालवणी सोलकढी दाखवली आहे, ती नारळाच्या रसातली आहे। त्याची लिंक तुम्हाला खाली मिळेल। अशा पद्धतीत तुम्ही ही गोव्याची सुप्रसिद्ध अशी सोलकढी करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।